हॅलो एव्हरीवन, अलिबागमध्ये मी कुठे थांबली आहे हे दाखवणारा आजचा व्हिडिओ असणार आहे. अत्यंत सुंदर प्लेस आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला नेमकं कुठे आहे, काय आहे, रूम्स कशा आहेत आणि ओव्हरऑल प्रॉपर्टी कशी आहे हे सगळं दाखवते. अगदी काय म्हणत, बजेटमध्ये नाही म्हणता येणार, कारण मी आता डिसेंबरच्यामध्ये आले आणि आज आता मी जेव्हा इकडे हा व्हिडिओ काढते आहे तेव्हा 16 तारीख आहे, 16 डिसेंबर. आणि तुम्हाला माहितीच असतं, डिसेंबर म्हणजे अलिबाग गोवा हे बुकिंग फुल, त्यातही वीकेंड, त्याच्यामुळे प्राइजेस थोडीशी काय म्हणूयात, रेग्युलरली मी जेवढे स्पेंड केले असते त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त आहे. पण रूमची क्वालिटी, ओव्हरऑल प्रॉपर्टी आत्ता तरी बघता, थोडंसं खाणंपिणं झालं आहे तर ते सगळं बघता मला वर्थ वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो आहे आणि तुम्हाला ही प्रॉपर्टी खरंच तेवढी आवडते का हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आता अजिबात वेळ न घालवता लगेच व्हिडिओ सुरू करूयात. ओके, चला. बेसिकली अशी एंट्रन्स आहे आणि हे दोन जे आहेत हे ट्री हाऊसेस आहेत. म्हणजे त्यांनी ते वेलकम मूवीमध्ये कसं होतं, त्या 4 खांबांवरती घर होतं, तसं इकडे आहे. इकडून असं आत आलं की ॲक्च्युली आत्ता रूमची कंडिशन थोडीशी डेंजर असू शकते, थोडं अस्ताव्यस्त असेल, पण तुम्हाला मी एक साधारण लुक दाखवते म्हणून कंडिशन इग्नोर करा. आणि ही जी बाल्कनी आहे तिथून असा व्ह्यू आहे, छान झाडं वगैरे आहेत. आणि ही जी रूम आहे ही स्विमिंग पूल फेसिंग आहे आणि ही जी रूम आहे तिकडून त्या साईडला टेंट आहे. आता आपण ही स्विमिंग पूलवाली रूम पाहूया. तर यस, एंटर करताच अशा दोन ह्या साईडला विंडोज आहेत, इथून मी तुम्हाला म्हटलं तसं आत यायचं. इथे वॉर्ड्रॉप दिलं आहे, हा इथे छोटासा टेबल आहे, इथे वॉशरूम आहे. वॉशरूम पण आत्ता माहीत नाही कसं आहे, पण जेव्हा आम्ही आलो तेव्हा खूप टायडी होतं. गीझर आहे गरम पाणी वगैरे. आणि यस, त्याच्यानंतर टी व्ही आहे. मी रात्रभर टी व्ही बघत होते त्याच्यामुळे मी सांगू शकते टी व्ही नीट चालतात. अनेक हॉटेल्समध्ये असं असतं की टी व्ही असतो पण त्याचा काही ना काही इश्यू असतो. इथे असा हा ड्रेसिंग रूम आहे, ड्रेसिंग टेबल आहे, सॉरी मिरर आहे. आणि येस, दिस इज द लुक फ्रॉम द विंडो. मी तुम्हाला ॲक्च्युली इंट्रोच्या वेळी पण तुम्हाला दाखवलं की इथून असं ते स्विमिंग पूलच्या इकडे ते जे लावलेत ना व्हाईट कर्टन्स, तर तिथे काही समजा एखाद्याचं कुठलं बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, तर तिथे सेलिब्रेशनसाठी ते आहे. इकडे चेंजिंग रूम्स आहेत, मी तुम्हाला दाखवते. पण असा, आणि मी आत्तापर्यंत जिथे जिथे गेले तिथला सगळ्यात सुंदर आणि स्वच्छ पूल हा इथला आहे. त्याच्यानंतर इथे अशी एक छान काहीतरी पेंटिंग आहे, एसी आहे. आणि येस, दिस इज द बेड. सो ओके, आणि सेम अशीच रूम मी तुम्हाला म्हटलं तसं त्या साईडची सुद्धा आहे. तिकडून टेंट फेसिंग आहे. आता मी तुम्हाला त्या रूममध्ये नेत नाही, तुम्हाला मी दुसऱ्या ज्या व्हरायटी ऑफ रूम्स आहेत त्या दाखवते. बाय द वे, हे जे समोर आहे या डिलक्स रूम आहेत, म्हणजे एक माळा आहे त्याच्यामध्ये, अशी वुडन काय म्हणतात शिडी दिली आहे वरती जायला. आणि जर तुम्ही फॅमिलीसोबत वगैरे येत असाल तर तुम्हाला तशा रूम सुटेबल आहेत. त्या साईडला सुद्धा काही प्रॉपर्टीमध्ये आहे. आता मी तुम्हाला एक आणखी इंटरेस्टिंग गोष्ट दाखवते, चला. तर हे इकडून असं खाली आलं की ते हा काय म्हणतात ह्याला, पिंग पॉंग, टेबल टेनिस जे काही, त्याचा हा टेबल आहे. आणि इथे काल ना अशी छान छोटी छोटी मांजरीची पिल्लं होती, आता कुठे गेली काय माहिती. हे आता इथे मोस्टली फॅमिलीज पण येतात, सो हे लहान मुलांसाठीच आहे हा प्लेईंग एरिया. आणि तिथे ते हॅमॉक लावलं आहे. तुम्हाला मी मगाशी म्हटलं तसं या पण ते डिलक्स रूमच्या प्रॉपर्टीज आहेत. आणि इथून हे असं एक टेंट आहे. आता तिथे आत जाऊ शकतो की नाही मला माहीत नाही, मी ते आहे तिकडे त्यांना विचारते. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट जी आहे इकडची ती म्हणजे हे बोट हाऊस. आधी मी चेक करून येते. तर येस, आपण आता इथून आलो आणि ही ती एकदम स्पेशालिटी म्हणता येईल इकडची. आता हे बोट हाऊस आहे, म्हणजे ह्यांनी बोटसारखं एक स्ट्रक्चर बनवलं आहे पूर्ण सी. आणि आतमध्ये ती रूम आहे, तुम्हाला रूम पण दाखवते. पण रूमपेक्षा त्याचं हे एक्सटेरियर जे केलेलं आहे ना, कमाल कमाल म्हणजे कमाल. अशी पूर्ण बोट. आणि
इतकं डिटेलिंग की त्यांनी हे बाजूला जो एरिया आहे तो पण निळ्या रंगाने रंगवला आहे. सो ते पाण्यात बोट आहे अशा पद्धतीने हे दिसतंय. इथे सगळ्या रूम्सच्या बाहेर हा असा एक पाळणा आहे झोपाळा थोडासा, आणि हा असा लुक आहे बाहेरचा. चला आतून बघूया. तर अशी ही एंट्रन्स आहे आणि रूम इतकी आहे. इथे वॉशरूम आहे आणि इथे कबर्ड आहे. आणि येस, आता सध्या मी मगाशी म्हटलं तसं सगळं अस्ताव्यस्त आहे. आम्ही इकडे नव्हतो थांबलो, आम्ही ॲक्च्युली त्याच ट्री हाऊसेसमध्ये थांबलो होतो. आणि येस, दिस इज द बॅक ऑफ द बोट. ही बघा, ती मगाशी बघितली ना, ही वरून आपण हा लुक बघितला पूलचा. येस, कसा वाटला तुम्हाला रूमचं एक टूर जी मी तुम्हाला दिली, ते सगळ्या रूम्स आणि सगळी प्रॉपर्टी कशी आहे, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. डिंचक डिंचक गाणे असतात. आणि आता म्हटलं आलोच तर थोडं बीचचं दर्शन व्हावं म्हणून नागावच्या बीचला चाललो आहे. अलिबागच्या बीचला पण जायचं पण ते बहुतेक उद्या जाऊ, कारण आता इथून पुन्हा अलिबाग आणि अलिबागवरनं रिटर्न या वगैरे खूपच लांब पडेल. आणि इथे जाता जाता ना आम्ही बाहेर राहतो आहे कुठे हे सांगते तुम्हाला. नागावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे, त्या पुतळ्याच्याच समोरच्या दिशेने आम्ही राहतो, म्हणजे आत नाही जायचं, समोरच्या दिशेने गेलं तर कोकोनट बीच फार्म म्हणून रिसॉर्ट आहे, तिथे आम्ही आजचा स्टे असणार आहे. त्याआधी आता हे नागाव बीचच्या इकडे जाताना ना मध्ये नागावची वाडी म्हणून एक रिसॉर्ट होतं, तिथे पण मी मागच्या वेळी एकदा जेव्हा आलेले ना तेव्हा थांबलेले. ती पण कमाल प्रॉपर्टी होती. मुळात ना कसं आहे इथे म्हणजे एक एक जे कॉटेजेस किंवा एक एक जे हे डेव्हलप केलेले आहेत ना ते खरंच छान आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे हिरवळ असल्यामुळे आणखीन त्याचं एक सौंदर्य खुलून येतं. फक्त तुम्हाला एवढंच काम करायचं आहे, तुमच्या बजेटमध्ये काय बेस्ट आहे ना ते बघायचं आणि त्याच्यानुसार तुम्ही प्री बुकिंग जे काही ऑनलाईन बुकिंग वगैरे करू शकता. तर आलोय आम्ही नागाव बीचला. मेन गोष्ट म्हणजे इथे हा उंट आहे, उंट म्हणजे मला नव्हतं माहित, म्हणजे घोडा माहितीये मला समुद्र चौपाटीचे इथे घोडे वगैरे असतात आणि त्या बाईक त्या पण दिसतात तिकडे. आणि खरं तर ना इकडे एक आय गेस वॉटर स्पोर्ट्सचं काहीतरी, पण मी हा असा लॉंग ड्रेस घातल्यामुळे मला नाही वाटत मला आज हे शक्य होईल, किंवा मग मी असं करेन कपडे पुढे चेंज करून मग येऊन काहीतरी करायचा प्रयत्न करीन. पण तोपर्यंत मी जस्ट आता जाऊन ना, म्हणजे मला ते समुद्राच्या इकडे फक्त उभं राहायचं आहे आणि ते उभ्या तिथे जाऊ. म्हणजे काय भजी, वडापाव, लंच होमसारखी अनेक दुकानं होती. तिथलाचा एक छोटासा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर आम्ही पाणीपुरी भेळपुरी असं खायला गेलो. ही भेळ ना, म्हणजे युजली मी भेळ वगैरे हे प्रिफर करत नाही, मला पाणीपुरीच आवडते, पण ही भेळ त्यातल्या त्यात एक छान होती, क्रंची कुरकुरीत आणि एकदम चौपाटीवर खाल्ल्याचा फील देत होती. चिंतामणेश्वर म्हणून त्या दुकानाचं नाव होतं. जेवण सांगितलं होतं पण तत्पूर्वी थोडीशी अशी मंचिंग म्हणून ही भेळ वगैरे सगळं खाल्लं. त्याच्यानंतर आम्ही आलो रिसॉर्टवरती आणि तिथून हा नाईट व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. जेवणही खूप सुंदर होतं. रात्रीच्या जेवणात आम्ही फ्राईड राईस वगैरे असं सगळं खाल्लं. आता एक मिनिट बघा, हां, ही आमच्या रूमच्या एंट्रन्सची जी रात्रीची लाईटिंग होती, बापरे, खूपच भारी आणि खूपच भन्नाट वाटत होतं. त्याच्यानंतर हा डायनिंग एरिया होता. ॲक्च्युली आम्ही रूममध्येच सगळ्यांनी खाल्लं कारण सगळेच एकत्र होते त्याच्यामुळे, पण इथे पण ही अशी छान बोट आणि एक साधारण सीवाली वाईब त्यांनी क्रिएट केली होती, खूप छान होतं. आणि लाईटिंग्स वगैरे रात्रीच्या वेळी इतक्या छान दिसत होत्या ना. बरं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की अनेक ठिकाणी ते हॅमॉक बांधले होते, ते पण अगदी सुदिंग होते. तर येस फ्रेंड्स, खूप आजचा दिवस खूप छान आणि खूप हॅपनिंग गेला. आणि म्हणजे इंटरव्ह्यू झाल्यानंतर, इकडे आल्यानंतर,
एक एक आणि खरं तर ना मी खूप प्रामाणिकपणे सांगते, मी जेव्हा इकडचं बुकिंग केलं आम्ही तेव्हा थोडेसे नंतर रिव्ह्यूज वाचून मी घाबरले होते, पण इथे आल्यावर प्रत्यक्ष ही जागा तुम्ही बघा, इतकी सुंदर आणि इतकी निवांत आहे काही मी बोलू शकत नाही. तर आता आम्ही चेकआउट वगैरे करतो आहे आणि मला तुम्हाला एका खास ताईंना भेटवायचं आहे. या आंटी आपका नाम बताइए. नमस्कार, मेरा नाम रुक्मिणी देवी है. तर रुक्मिणी ताई आंटीने आम्हाला आल्यापासून इतकी हेल्प आणि इतकं सगळं छान, कारण जेवायला पण असेल तर त्यांनी सगळं रूममध्ये नीट, आणि मेन गोष्ट म्हणजे स्विमिंग पूलमध्ये ना खरं तर आम्ही फिरून आलो आणि मला उशीर झाला, मला जायचं होतं पण मला कळत नव्हतं जाऊ की नको. तर त्यांनी मला अरे बिंदास जाओ वगैरे म्हटलं, त्याच्यामुळे मला खूपच भारी. काल तर ती सगळी एन्जॉयमेंट जे मी इकडे झाले ते यांच्यामुळेच झालं असेल. सो थँक्यू सो मच. वेलकम मॅम. अरे आपको अभी आपको वीडियो जब बनाऊंगी ना आपको लिंक भेजूंगी वो नंबर पे, आप देखना वीडियो. चलो बाय तर नागाववरून निघाल्यावरती मध्ये अलिबागच्या वाटेने जात असताना हे एक सुंदर मंदिरमध्ये लागलं होतं, आणि मागच्या वेळी सुद्धा मी इथे आले होते ना तेव्हाही मी या मंदिरात गेले होते. तुम्हाला याचं नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही अलिबाग सिटीमध्ये पोहोचलो, तिकीट काढले, बस येणार तोपर्यंत हा एक युनिक प्रकार आम्हाला दिसला. युजुअली आपल्याला माहिती आहे ते गोटी सोडा म्हणून मिळतात, आपल्या इकडे पण मिळतं मुंबईमध्ये, पण हे पॅक्ड बॉटलमधलं होतं आणि ते खुल माझ्याकडून उघडत नव्हतं ते प्लॅस्टिक, ते उघडलं आणि त्याच्यानंतर बघा बापरे थोडंसं अनहायजेनिक वाटू शकतं पण जस्ट म्हणजे जाऊ द्यात आता एका वेळी. त्याच्यानंतर आम्ही बस पकडली, त्याच्याने पुन्हा मांडवा जेटीच्या इथे आलो आणि मग तिथून मुंबई. तर फ्रेंड्स, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा, आणि हो असे आणखीन व्हिडिओ मी घेऊन येईन, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आत्तापर्यंत जितका सपोर्ट दिला आहे त्यासाठी मी खूप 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 कृतज्ञ आहे. अजून तुमचा सपोर्ट, अजून तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. लवकरच भेटू नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.